आपली ओळख करून द्या ना. नमस्कार, मी विशाल वाळुंज, गाव औरंगपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर इथला रहिवासी आहे. हा व्यवसाय कधीपासून सुरू केला व कसा वाढवला तुम्ही? हा जो व्यवसाय आहे हा माझा वडिलोपार्जित व्यवसाय आहे. हा माझ्या आजोबांनी साधारणतः 1990च्या दशकामध्ये सुरू केला होता आणि त्याची आता परिस्थिती तुम्ही पाहत असेल. गोठ्याचं रूपांतर एका गाईमध्ये त्यांनी सुरू केला होता आणि आता माझ्या गोठ्यामध्ये साधारणतः 15 गाई आहेत. तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या गायांच्या जाती आहे? माझ्या गोठ्यामध्ये HF आणि जर्सी या दोन्ही प्रकारच्या जातीच्या गायी माझ्या गोठ्यामध्ये आहेत. तुमच्या गायींचे दूध किती जाते व त्याचे विक्री व्यवस्थापन कसे आहे? माझ्या गोठ्यातून प्रत्येक दिवसाला 90 ते 100 लिटर इतक्या प्रमाणात दूध जात असते. सकाळच्या वेळेस 45 ते 50 आणि संध्याकाळच्या वेळेस 45 ते 50, म्हणजे दिवसाला 100 लिटर दूध जाते. वातावरण बदलामुळे काही अडचणी येतात का आणि त्यांचे उपचार व आरोग्य व्यवस्थापन तुम्ही कसे राखता? निश्चितच प्रत्येक ऋतूमध्ये गायींना वेगवेगळ्या प्रकारचे आजार जडत असतात. आता उन्हाळ्यामध्ये जर विचार केला तर गायींच्या दुधामध्ये म्हणजे सडामध्ये मस्टर्डीज अशा प्रकारचा आजार होत असतो. त्यानंतर पावसाळ्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा आजार होतो. उन्हाळ्यात पावसाळ्यामध्ये गोचिड गोठ्यामध्ये पडत असते, गायींना गोचिड लागत असते. हिवाळ्यामध्ये खरकूत असेल, लाल खरकूत किंवा हगवण अशा प्रकारचा आजार बोलत असतो. पण हा आजार गायींना होऊ नये म्हणून मी काळजी घेत असतो. माझ्या गोठ्याचे म्हणजे माझ्या गायींचे मी वेळोवेळी सरकारी दवाखान्याकडून म्हणजे सरकारी डॉक्टरकडून माझ्या गायींचे लसीकरण करून घेत असतो, जेणेकरून माझ्या गायी त्या आजाराला बळी पडत नाही. शेड बद्दल थोडी माहिती सांगा ना, कसं बांधलेलं आहे तुम्ही काय? हे जे शेड तुम्हाला दिसतंय हे शेड माझ्या वडिलांनी साधारण 2008च्या दरम्यान 7 ते 8 या दरम्यान हे तयार केलं होतं आणि याला लागलेला खर्च जो होता हा त्यावेळेस कमी होता. साधारण ते 1.5 ते 2 लाखामध्ये हे शेड तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता या शेडमध्ये दोन्ही बाजूला गाई बांधण्याची व्यवस्था केलेली, मध्ये एक गवण टाकलेली आणि पूर्वीकडून एक खोली काढलेली, जेणेकरून माझा जो सुका चारा आहे हा त्याच्यामध्ये मी साठवू शकतो. तुम्ही म्हणजे आणि चाऱ्याचं नियोजन कसं करता एवढ्या गायींसाठी? माझ्या गायींना मी दोन्ही प्रकारचा चारा देतो, म्हणजे ओला आणि सुका अशा दोन्ही प्रकारचा चारा देत असतो. पूर्वीकडली जी खोली त्याच्यामध्ये मी थोडं खोलीभर सोयाबीनचे भूस किंवा गव्हाचा कवंडा असेल तो भरून ठेवत असतो आणि ओला चारा द्यायचा असेल तर माझ्याकडं शेतामध्ये गिनी गवत, त्यानंतर घास असेल, ऊस असेल, मका असेल असा ओला चारा मी देत असतो. स्वच्छतेविषयी काय काळजी घेता तुम्ही गोठ्यामध्ये? गोठ्याची मी वेळोवेळी निगा राखत असतो. गोठा मी दर आठवड्याला किमान एकदा तरी स्वच्छ करीत असतो. गायींना आठवड्यातून एकदा तरी आंघोळ घालत असतो, जेणेकरून गाया या त्या ठिकाणी स्वच्छ होतात. म्हणजे त्या ठिकाणी गायांवरती समजा काही गायीला चिटकलेली शेण असेल, गायीला चिटकलेली गोचिड असेल ती निघून जाते. आणि हे जे वेस्टेज असतं गायांचं त्याचं नियोजन व विक्री व्यवस्थापन कसे करता आपण? मी गायांपासून मिळणारं जे शेण आहे ते शेण एका ठिकाणी साठवतो आणि ते मला वर्षभरामध्ये साधारणतः या 15 गायांपासून 10 ते 15 ट्रेलर हे मिळत असतं आणि ते मी 3 ते 5 हजार या भावामध्ये प्रति ट्रेलर विकत असतो. आता हे बघा कसं आहे, हे बेरोजगारीचं प्रमाण वाढते, त्याच्यामुळं कसं आहे एखाद्या नवीन युवकाला म्हणा नाही तर एखाद्या उद्योजकाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुमचं काय मार्गदर्शन राहील? आता तुमचा एवढा अनुभव आहे या क्षेत्रात तर. हो, निश्चितच माझं नवीन जी पिढी आहे या पिढीला माझं मार्गदर्शन असं राहील का त्यांनी मनापासून या क्षेत्रामध्ये उतरायला हरकत नाही. दूध व्यवस्थापन हे चांगल्या प्रकारचा व्यवसाय आहे. तुम्ही गाई पाळू शकता, म्हशी पाळू शकता आणि त्याच्यापासून जे दूध आहे ते विकून तुमचं स्वतःचा दिनचर्या ही बघू शकता. ठीक आहे, मग चला तर मग धन्यवाद. धन्यवाद.